वजरी आहे ती किती पांढरी शुभ्र दिसते मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि सोबत ही जी आतडी आहे ती सुद्धा आपण व्यवस्थितपणे साफ करून तिला बारीक असं चिरून घेतलेलं आहे. आज किनारी वजरी साफ करिये. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कोणतीही रेसिपी बनवणार नाही आहोत. आजची आपली एक मस्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे आणि ती म्हणजे वजरी साफ करण्याची योग्य पद्धत. बरेचदा काय होतं मित्रांनो, गृहिणी ज्या असतात त्या वजरी आणण्याला मागत नाहीत, कारण वजरी साफ करण्यामध्ये भरपूर सारे कष्ट असतात. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण वजरी कशी साफ करायची, त्याच्यासोबत ज्या आतड्या येतात त्या कशा साफ करायच्या आणि तेही योग्य पद्धतीने, ते आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मटणाच्या दुकानामध्ये मी गेलो होतो ना, तर स्पेशली मी मटण आणण्यासाठीच गेलो होतो. परंतु समोर मला तिथे मित्रांनो वजरी दिसली आणि ही जी वजरी होती ती मस्त अख्खी वजरी होती. बरेचदा काय होतं मित्रांनो, तुम्ही जेव्हा मटणवाल्याच्या दुकानात जाता ना आणि वजरी घेता तेव्हा ते मटणवाले काय करतात, अर्धीच वजरी देतात, अख्खी वजरी बहुधा देत नाहीत. तर अख्खी वजरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, ही साधारण इतकी लांब लचक असते. शेवटी त्याचा एक कोतळा देखील असतो आणि त्यासोबत मित्रांनो आपण पाहू शकता या आतड्या देखील त्याने आम्हाला दिलेल्या आहेत. तर सर्वात पहिले मित्रांनो काय करायचं आहे, ही जी वजरी आहे ती एक प्रकारची पिशवी असते. आता वजरी जर स्पेसिफिकली आपण सांगितलं तर बकरा जो काही खातो ते जे काय त्या पिशवीमध्ये जाऊन साठतं, ती पिशवी म्हणजेच ही वजरी असते. तर सर्वप्रथम आपण ह्या पिशवीमध्ये थोडंसं पाणी भरून एकदा दोनदा हासळून घेऊयात. तर मी ऑलरेडी मटणवाल्याकडनं ही वजरी जी आहे ती धुवूनच घेतली होती, परंतु ती चांगली धुतलेली नसते. तर महत्त्वाचं म्हणजे ही जी आतली बाजू आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ती अगदी व्यवस्थितपणे आपल्याला धुवून देखील घ्यायची असते. तर त्यासाठी घरी आणल्याच्या नंतर देखील आपल्याला ही जी वजरी आहे ती साधारण 5 ते 6 वेळा तरी भरपूर चांगली अशी धुवून घ्यावी लागते. तर मित्रांनो, सर्वप्रथम वजरीला हा जो गट्टा असतो तो गट्टा आपण काढून घेऊयात आणि तो व्यवस्थितपणे साफ देखील करून घेऊयात. तर आता बाकीची जी वजरी आहे मित्रांनो ते आपण आधी सरळ करून घेऊयात, म्हणजे तिची जी आतली बाजू असते ती बाहेर करून घेऊयात. आणि महत्त्वाची म्हणजे हीच बाजू आपल्याला स्वच्छ पाण्याने साफ करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता आपण ही वजरीची जी काही पिशवी आहे ना, ती पिशवीच्या आपल्याला अशा प्रकारे मधून एक 2 भाग करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, ही एक प्रकारची पिशवी असते, तिला अशा प्रकारे मधून आपण कापलं की छान अशी ती चादरीसारखी लांब लचक होते, जेणेकरून आपल्याला तिला व्यवस्थित धुता देखील येतं आणि व्यवस्थित साफ देखील करता येतं. तुम्ही विहिरीवर देखील ही कृती करू शकता. तुमच्याकडे जर मोठी कैची असेल तर तुम्ही कैचीवरती देखील ही वजरी कापून घेऊ शकता. तर हे पहा मित्रांनो, 2 भाग केल्यामुळे काय होतं, वजरी जी आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे साफ करायला मदत होते. तर अशा प्रकारे वजरीचा एक भाग आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे आणि उलटा साईडने आपल्याला अशा प्रकारे ना बकऱ्याला चरबी असते, तर ती चरबी आणि जी काही घाण असते ना ती आपल्याला अशी ओढून ती साफ करून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपण मित्रांनो, अशा प्रकारची बकऱ्याच्या वजरीची पाठीमागणी जी काही घाण असते ती आपण साफ करून घेऊयात. त्यानंतर आपण पुढची कृती पाहूयात. आणि मित्रांनो, ही जी वजरी असते ना ती आतल्या बाजूने अशा प्रकारे चरबीमुळे एकमेकाला चिकटलेली देखील असते. तर तिला अशा प्रकारे आपण कापून मोकळं करून घेऊ शकतो आणि लांब लचक अशी तिची चादर देखील बनवून घेऊ शकतो. त्याच्यावरची जी चरबी असते ती आपल्याला अशा प्रकारे काढून टाकायची आहे. तर कधी कधी जे हाताने निघत नाही तर तुम्ही एखाद्या चाकूचा देखील वापर करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, बकऱ्याच्या वजरीचा जो गट्टा होता मगाशी मी तुम्हाला जो दाखवला, त्याच्यातला कचरा आपण साईडला काढून घेतलेला आहे आणि मस्तपैकी त्याला स्वच्छ पाण्याने 4 ते 5 वेळा धुवून घेतलेला आहे. आणि या गट्ट्याचे मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे त्याला ना कप्पे कप्पे असतात. तर कप्प्या कप्प्यामध्ये देखील अशी घाण असते अडकलेली, तर ती घाण देखील आपल्याला व्यवस्थितपणे स्वच्छ पाण्याने साफ करून घ्यायची असते. तर तो गट्टा आपण साईडला ठेवून देऊयात आणि पुन्हा एकदा वजरीकडे वळूयात. आता ही जी वजरी आहे ती उलटा साईडने तर आपण व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे. आता तिची पुन्हा एकदा आपण बाजू पलटी करून घेऊयात आणि अशा प्रकारे सुद्धा साफ करून घेऊयात.
तर बरेच जण मित्रांनो काय करतात, वजरी साफ करताना ही जी त्याच्यावरची जी स्किन असते, ही स्किन बरेच जणांना आवडत नाही किंवा ते खात नाहीत. त्यामुळे काय करतात, उकळत्या पाण्यामध्ये या वजरीला टाकलं की त्याच्यावरची जी स्किन असते ती स्किन लगेचच निघण्यासाठी देखील मदत होते. परंतु मित्रांनो, जर तुम्ही ही वरची स्किनच काढली आणि पांढरी शुभ्र अशी फक्त वजरी तुम्ही घेतली गुळगुळीत अशी, तर त्याच्यामध्ये खाण्यासारखं असं काहीच राहत नाही. तर म्हणून आम्ही ही जी स्किन आहे वरची ती अजिबात काढणार नाही आहोत. फक्त ही जी वरची स्किन असते ती भरपूर चांगल्या प्रकारे आपल्याला ती साफ करून घ्यायची असते. आणि अशा प्रकारे चाकूने आम्ही तिला छान असं घासून घासून साफ करून घेत आहोत, जेणेकरून आपण पाहू शकता ही जी मळ असते या स्किनवरची मळ देखील निघून जाते आणि आपल्याला भरपूर बनवण्यासाठी देखील भरपूर सारी वजरी उपयोगास पडते. ही फक्त मित्रांनो आपली पहिली स्टेप आहे. अजून आपल्याला 2 ते 3 स्टेप्स यामध्ये वजरी साफ करून घेण्यासाठी अजून करायची आहे. तर मित्रांनो, वजरीसोबत आपल्याला मटनवाला फ्रीमध्ये देतो, ती म्हणजे बकऱ्याची आतडी. ते आतडी मित्रांनो किती लांब लचक आहे पाहू शकता. त्याचे तो आपल्याला तुकडे करून देतो, त्यामुळे आपल्याला ती छोटी छोटी वाटते, परंतु भरपूर सारी लांब लचक अशी ही आतडी असते. आता ही आतडी साफ करण्याची योग्य पद्धत आता मी तुम्हाला दाखवतो. तर या आतडीच्या वरती फक्त आपल्याला अशा प्रकारे खराट्याची जी काठी असते ती वरच्यावर टेकवून घ्यायची आहे आणि पुढची जी आतडी आहे ती आपल्याला हळूहळू करून मागे सरकवून घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं, ही जी आतडी आहे तिची आतली जी बाजू असते ती आपल्याला साफ करण्यासाठी सापडते, जेणेकरून ते आपण व्यवस्थितपणे साफ करून घेऊ शकू. तर मित्रांनो, आता आपण जी वजरी चाकूने खरडून खरडून साफ केली होती ती आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मित्रांनो वजरी साफ जेव्हा कराल ना, जेव्हा नळाला पाणी आलं असेल ना तेव्हाच करा. नाही तर तुम्ही म्हणाल की मी टोपभर पाण्यामध्ये वजरी साफ करून घेते, तर तुम्हाला तसं अजिबात करायचं नाही आहे, कारण भरपूर सारं पाणी लागतं या वजरी साफ करण्यासाठी. आता ही जी वजरी आहे ती आपण चाकूने करडून झाल्यानंतर अशा प्रकारे चोळून चोळून आपल्याला ती साफ करून घ्यायची आहे. त्याच्यावरची जी काही घाण असते ती निघून जाते. आणि मित्रांनो, या ज्या आतड्या आहेत त्या आपण एका खराट्याच्या काठीच्या सहाय्याने त्याची उलटी बाजू करून घेतलेली आहे. तर आता या ज्या आतड्या आहेत त्या आपल्याला 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, 1-2 वेळा ह्या आतड्यांमधनं पाणी आपण हासडून घेतल्यानंतर ह्याला थोडंसं आपण आता ह्याच्या आतड्या त्या टोपामध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आता या टोपामध्ये आपल्याला थोडंसं चुना देखील मिक्स करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे चुन्याची जी ट्यूब असते ना त्याच्यातला थोडासा चुना जो आपण या ताटामध्ये आता पाडून घेतलेला आहे त्याचं आपण थोडंसं पाणी तयार करून घेऊयात. चुन्याचं पाणी मित्रांनो गरम असल्यामुळे ह्या ज्या आतड्या असतात त्याच्यातली जी घाण असते ती लवकर साफ होण्यास मदत होते. आता चुन्याच्या पाण्यामध्ये आपण ह्या आतड्या थोडासा 1-2 वेळा हासडून घेऊयात. त्या चुन्याच्या पाण्याला मित्रांनो फेस देखील आलेला आहे, आपण पाहू शकता. याचा अर्थ या आतड्यांची जी घाण असते ती निघून जाण्यासाठी मदत होणार आहे. आणि आता मित्रांनो, या ज्या आतड्या आहेत त्यामध्ये थोडंसं आपल्याला टोपामध्ये पाणी टाकून हा जो टोप आहे तो गॅसवरती ठेवून द्यायचा आहे आणि थोडंसं याचं जे पाणी आहे ते आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता हे जे आतड्या आहेत त्या आपल्याला वजरीपेक्षा सेपरेटच थोड्याशा कोमट पाण्यामध्ये थोड्याशा गरम करून घ्यायच्या असतात, जेणेकरून त्याच्यातली जी काही उरलेली घाण असते ती निघून जाते. आता आपण पुन्हा वळूयात आपल्या वजरीकडे. तर मित्रांनो, आता आपण ही जी वजरी मस्तपैकी साफ करून घेतलेली आहे तिला आपण बारीक चिरून घ्यायचं आहे. तर बारीक चिरून घेण्यासाठी तुम्ही एकतर कैचीचा तरी वापर करू शकता किंवा तुमच्याकडे जर विळी असेल तर विळीवरती देखील तुम्ही ही वजरी चिरून घेऊ शकता.
तर मित्रांनो, वजरी कापून घेण्याची देखील एक टेक्निक असते. ही जी अख्खी वजरी असते तिच्या तुम्ही या अशा प्रकारे वजरीच्या आपल्याला पट्ट्या कापून घ्यायच्या असतात आणि त्यानंतर आपण तिला चौकोनी असे छोटे छोटे तुकड्यामध्ये विभाजन करून घ्यायचं असतं. तर वजरीचे तुकडे जे आहेत मित्रांनो, ते आपल्याला थोडेसे मोठेच ठेवायचे असतात, कारण जेव्हा हे वजरी पूर्णपणे शिजली जाते तेव्हा त्या वजरीचे तुकडे जे आहेत ते आवळले देखील जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही ही जी अख्खी वजरी आहे तिचे बारीक बारीक तुकडे तयार करून घेतो. त्यानंतर आपण पुढची कृती पाहूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही जी वजरी आहे ती मस्तपैकी साफ करून कापून घेतलेली आहे आणि सोबत आम्ही थोडंसं कोमट पाणी देखील तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं चुन्याची ट्यूब देखील टाकून घेतलेली आहे. तर मित्रांनो, चुन्याची ट्यूब तर आपण वजरी व्यवस्थितपणे साफ व्हावी यासाठी आपण टाकून घेतलेली आहे. आणि आपण पाणी जे आहे ते महत्त्वाचं म्हणजे कोमट घ्यायचं आहे. अगदी उकळलेलं पाणी आपल्याला अजिबात घ्यायचं नाही आहे. कारण काय होतं, जर उकळलेलं पाणी जर तुम्ही घेतलं त्यावरची ही जी स्किन असते ती स्किन निघून जाते. तर तुम्हाला ती स्किन काढून साफ करून घ्यायची असेल वजरी, तर तुम्ही उकळलेल्या पाण्यामध्ये नक्की टाकून घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मीठ आणि चुन्याची ट्यूब या दोन गोष्टी टाकल्यामुळे तुमची जी वजरी आहे तिला जो हिवचपणा असा थोडासा वास असतो तो वास त्याचा निघून जातो. तर त्यासाठी आपल्याला कोमट पाणी, चुन्याची ट्यूब आणि थोडंसं मीठ हे नक्की टाकून घ्यावं. आता ही जी वजरी आहे ती साधारण एक 10 मिनिटासाठी आपण या कोमट पाण्यामध्येच ठेवून देऊयात, जेणेकरून तिचा हिवचपणा देखील निघून जाईल आणि ती वजरी स्वच्छ देखील होईल. तर मित्रांनो, आता 10 मिनिटानंतर आपण ही जी वजरी आहे ती एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. ताटात काढून घेण्यापूर्वी थोडीशी आपल्याला चोळून त्याच्यातले जे पाणी आहे ते पिळून त्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आपलं वजरीचं तर काम झालेलं आहे, परंतु आपण ज्या आतड्या गरम पाण्यामध्ये ठेवल्या होत्या तर त्या आतड्यासुद्धा मस्तपैकी गरम झालेल्या आहेत. आणि त्याचा महत्त्वाचा म्हणजे जो चिकटपणा असतो तो चिकटपणा दूर करण्यासाठी आपल्याला आतड्या गरम करून घ्यायच्या असतात. त्या आतड्या आहेत त्या छान अशा कडक देखील झालेल्या आहेत. आता या ज्या आतड्या आहेत मित्रांनो त्या आपण व्यवस्थितपणे कापून देखील घेऊ शकतो. जर तुम्ही ह्या आतड्या गरम न करता जर चिरल्या असत्या तर तुम्हाला चिरायलाच जमल्या नसत्या, कारण त्या आतड्या जसं त्या चिकट असतात, भरपूर अशा गुळगुळीत असतात, त्यामुळे तुम्ही त्याला चिरून देखील घेऊ शकत नाही. तर आता ह्या ज्या आतड्या आहेत मित्रांनो त्या आपण अशा प्रकारे बारीक बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यांना फक्त एकदा आपण स्वच्छ पाण्यातनं नितळून काढणार आहोत. आणि अशा प्रकारे फायनली मित्रांनो आपली ही वजरी आणि आतडी व्यवस्थितपणे स्वच्छ साफ करून झालेली आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता ही जी वजरी आहे ती जेव्हा आपण दुकानातून आणली होती तेव्हा किती डार्क ब्राऊन दिसत होती. भरपूर तिला आता व्यवस्थितपणे साफ देखील केलेलं आहे. आणि ही जी वजरी आहे ती किती पांढरी शुभ्र दिसते मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि सोबत ही जी आतडी आहे ती सुद्धा आपण व्यवस्थितपणे साफ करून तिला बारीक असं चिरून घेतलेलं आहे. चला तर मग मित्रांनो, आता ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. आज की नारी वजरी साफ करिये. कपड्यासारखं तिला पिळून घ्यायचं आहे मित्रांनो. आज की नारी वजरी बनारी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.